हॅलो एव्हरीवन, वेलकम बॅक टू माय चॅनल. तर आज आपण आलो आहोत अशा ठिकाणी जिथे भारतीयांनी पहिल्यांदा परदेशी भूमीवर पाऊल ठेवलं. हे आहे अप्रवासी घाट मॉरिशियस, एक जागा जिथून सुरू झालाय भारतीय स्थलांतराचा नवा अध्याय. इथे आहे अप्रवासी घाट, जिथून आधुनिक करार मजुरीची जागतिक कथा प्रत्यक्ष सुरू झाली. हीच ती जागा जी 2006 साली युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झाली. कारण इथल्या अवशेषांमध्ये 19व्या शतकातील एका मोठ्या मानवी स्थलांतराच्या सुरुवातीचा पुरावा आजही स्पष्ट दिसतो. चला, आता आपण बिक्रम सिंग रामलल्ला इंटरप्रिटेशन सेंटरमध्ये प्रवेश करूया. हे केंद्र घाटाच्या रचनेचे अर्थ आणि इथला अनुभव कथन, नकाशे, वस्तू आणि छायाचित्रांमधून जिवंत करून दाखवतं. गुलामगिरी रद्द झाल्यावर 1834 मध्ये ब्रिटिशांनी मुक्त मजुरी गुलाम मजुरीपेक्षा श्रेष्ठ ठरवण्याचा प्रयोग इथे सुरू केला. यालाच ग्रेट एक्सपेरिमेंट म्हटलं गेलं आणि इथूनच करार मजुरीची यंत्रणा वसाहती जगात पसरू लागली. इंडेंचर म्हणजे ठराविक कालावधीचा करार, बहुधा 5 वर्ष, ज्यात मजुरी, राहणी, उपचार आणि परतण्याच्या अटी लेखी नोंदवल्या जायच्या. पण प्रत्यक्ष आयुष्यात त्या अनेकदा कठीण वास्तव्याशी भिडायच्या. इथे दाखवलेल्या दस्तावेजांमध्ये नोंदणी, तिकिटे, वैद्यकीय तपासणी आणि देखरेखीची संपूर्ण प्रक्रिया नकाशासारखी उलगडते. कलकत्ता बंदरातून जहाजं मॉरिशसकडे निघायची आणि 1834 मध्ये ॲटलास नावाच्या जहाजानं पहिल्या 36 करार मजुरांना इथे आणलं, ज्यातून पुढचा प्रवास वेगात वाढत गेला. हा समुद्र प्रवास 8-10 आठवड्यांचा खडतर आणि अरुंद जागेत वाटून घेतल्यास दिवस रात्रांच्या कहाणींनी भरलेला असे. या भिंतींवर 1810 पासून 2011 पर्यंतची कालरेषा आहे. ब्रिटिश काळ, स्थानिक बदल, संवर्धनाचे टप्पे आणि आजचे सादरीकरण, इतिहास एका नजरेत येतो. इथल्या उत्खननांमध्ये काचेच्या बाटल्या, औषधांच्या शिश्या आणि निळ्या पांढऱ्या विलो पॅटर्न माती भांड्यांचे तुकडे सापडले, जे त्यावेळेच्या दैनंदिन वापरांचं चित्र देतात. यानंतरची गॅलरी पोस्ट गोदामं, साखर साठवण आणि वाहतुकीचं जाळं समजावते. मॉरिशियसचं अर्थकारणाचं हृदय साखर उद्योगात धडधडत होतं. शुगर आयलंड म्हणून बेटाची ओळख कशी निर्माण झाली आणि उत्पादनाने समाजरचना, जमीन आणि रोजगार कसे बदलले, हे आलेख आणि नकाशे स्पष्ट करतात. ही जगाचा नकाशा दाखवणारी भिंत सांगते येथील ग्रेट एक्सपेरिमेंट यशस्वी झाल्यावर करार मजुरीची पद्धत 1840च्या दशकापासून इतर वसाहतींनी स्वीकारली आणि 2 दशलक्षाहून अधिक लोकांचे जागतिक स्थलांतर घडले. या भिंतींवर अप्रवाशांचे पोर्ट्रेट्स 1865 पासून प्रत्येक व्यक्तीचे 2 फोटो घेतले जायचे, एका तिकिटावर आणि एक सरकारी नोंदणीत, जे नंतर महात्मा गांधी इन्स्टिट्यूटमध्ये सुरक्षित ठेवले गेले. बहुसंख्य प्रवासी भारतातून आले,
पण पूर्व आफ्रिका, मदागास्कर, चीन आणि दक्षिण पूर्व आशियातूनही बरेच जण इथे पोहोचले आणि काहींचे पुढे ट्रान्सशिपमेंट झालं. या विविध स्रोतांमुळे आजच्या मॉरिशसची बहुसांस्कृतिक ओळख आकारास आली. इमिग्रेशन डेपोची उभारणी 1849 मध्ये झाली आणि 1860च्या दशकात रचना वाढवली गेली. कार्यालय, शेड, स्वयंपाकघर, स्नानगृह, रुग्णालय अशी मांडणी तयार झाली. हा सूक्ष्म मॉडेल संपूर्ण घाट दाखवतो. प्रवेशद्वार, अंगण, पायऱ्या, शेड्स, रुग्णालय, स्वयंपाकघर, स्टेबल कार्ट हाऊस आणि उपसागराशी बांधलेला संबंध यांची संपूर्ण रचना इथे समजते. निम्म्याहून कमी भाग शिल्लक असला तरीही मुख्य घटक टिकलेले आहेत. करार मजुरांची झोपडी पाहताना जाणवतं कमी समाधानात जगणं, वेळ आणि जागेची कमतरता आणि तरीही नव्या भूमीत घर उभारण्याची जिद्द. खाटा, भांडी, अवजारे आणि कापडांपासून रोजच्या आश्रमांचा आणि सवयींचा आवाज अजूनही उमटतो. आता आपण त्या प्रसिद्ध दगडी पायऱ्यांवर आलो. या 14 पायऱ्यांवर पाऊल ठेवताच प्रत्येक नवीन व्यक्तीने डेपोमध्ये प्रवेश केला. हे आहे स्नानगृह, जिथे प्रवास करून आल्यानंतर स्वच्छतेच्या नियमांनुसार आंघोळीची व्यवस्था केली जायची. डेपोच्या दैनंदिन शिस्तीचा हा महत्त्वाचा भाग होता. या अंगणांभोवती अप्रवाशांसाठी शेड्स, स्वयंपाकघर, वसाहत आणि कर्मचाऱ्यांच्या सोयीची मांडणी दिसते. रुग्णालय दगडी रचनेचा मुख्य पुरावा म्हणून आजही टिकून आहेत आणि त्यातूनच उपचार, सर्जरी आणि वॉर्डरूम्सचे स्वरूप समजते. कर्मचाऱ्यांचं स्वयंपाकघर, कार्ट हाऊस आणि स्टेबल या सहाय्यक रचनांनी नोंदणीपासून वाहतुकीपर्यंतची संपूर्ण यंत्रणा चालू ठेवली. अप्रवासी घाट हे स्थळ केवळ एक ऐतिहासिक स्थळ नाही, तर ते एक प्रेरणास्थान देखील आहे. हे स्थळ आपल्याला आपल्या पूर्वजांच्या त्यागाची आणि धैर्याची आठवण करून देते. तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.